नमस्कार काव्य रसिको. आज आपण ऐकणार आहोत कविता एक गाणं तुझ्यासाठी. या कवितेचा आशय असा आहे की सोबत शिकलेले मित्र आणि मैत्रिणी हे एकमेकाच्या गावी येतात जातात भेटतात, पण ते शिक्षण चालू असताना, परंतु शिक्षण बंद झाल्यानंतर ते काही दिवस भेटत नाहीत. हे याच्या गावात असतो, ती तिच्या गावात असते, परंतु एक दिवस कवितेतल्या नायकाला त्याच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी जावंसं वाटतं आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावाकडे जातो. तर तिथे गेल्यानंतर काय होतं याचं चित्रण या कवितेमध्ये आहे. तर ऐकूया कविता. सखे काल तुझ्या गावामध्ये यायचं होतं मला, सखे काल तुझ्या गावामध्ये यायचं होतं मला, एक गाणं तुझ्यासाठी गायचं होतं मला. नाहीस तिथं तू कळल्यावर पायवेशी मंदी अडलं, नाहीस तिथं तू कळल्यावर पायवेशी मंदी अडलं, आठवणीनं जुन्या मन आतल्या आत रडलं. डोळ्यावरची झाप तुझ्या व्हायचं होतं मला, डोळ्यावरची झाप तुझ्या व्हायचं होतं मला, एक गाणं तुझ्यासाठी गायचं होतं मला. काल सखे गावामंदी यायचं होतं मला, एक गाणं तुझ्यासाठी गायचं होतं मला. जाई जुई मोगराग वाटातल्या वेली, गजऱ्यासाठी फुले तुझ्या सकाळीच फुलली. जाई जुई मोगराग वाटातल्या वेली, गजऱ्यासाठी फुले तुझ्या सकाळीच फुलली. फुलांमधला सुगंध व्हायचं होतं मला, एक गाणं तुझ्यासाठी गायचं होतं मला. सखे काल तुझ्या गावामंदी यायचं होतं मला, एक गाणं तुझ्यासाठी गायचं होतं मला. रानामंदी फिरायला जेव्हा तू गजाशी, पाखरांची गर्दी व्हायची तुझ्या पाशी, त्यातला एक पक्षी व्हायचं होतं मला, त्यातला एक पक्षी व्हायचं होतं मला, एक गाणं तुझ्यासाठी गायचं होतं मला. सखे तुझ्या गावामंदी यायचं होतं मला, एक गाणं तुझ्यासाठी गायचं होतं मला. पौर्णिमेच्या राती तू चंद्र बघायची, मनातल्या मनात तू चांदणी जगायची. आकाशात एक तारा व्हायचं होतं मला, आकाशात एक तारा व्हायचं होतं मला, एक गाणं तुझ्यासाठी गायचं होतं मला. आठवणींचा पाऊस धोध पडला सखे, तुझ्या विना वाटे मला सगळे परके फिके. आठवणींचा पाऊस धोध पडला सखे, तुझ्या विना वाटे मला सगळे परके फिके. वळवाचा पाऊस व्हायचं होतं मला, वळवाचा पाऊस व्हायचं होतं मला, एक गाणं तुझ्यासाठी गायचं होतं मला. सखे काल तुझ्या गावामंदी यायचं होतं मला, एक गाणं तुझ्यासाठी गायचं होतं मला, एक गाणं तुझ्यासाठी गायचं होतं मला, एक गाणं तुझ्यासाठी गायचं होतं मला.